ओके, गुड आफ्टरनून. आवाज येतोय सर्वांना? आवाज येतोय का? सर्वांना आवाज येत असावा. ओके, आपण आजचं लेक्चर सुरू करूयात. ओके, समजतंय का तुम्हाला? सर्क्युलेशन चॅप्टर खूप सोपा आहे आणि खूप वेटेजचा चॅप्टर आहे हा. ओके, आवाज येतोय का? येस सर म्हणा, नो सर काहीतरी म्हणा. ओके, ठीक आहे, आपण स्टार्ट करूया. तर याआधी आपण काय पाहिलं होतं की आरबीसी पाहिल्या. आरबीसी नंतर आपण आपल्या कालच्या व्हिडिओचा जो पार्ट होता म्हणजे WBC, त्याच्यामध्ये त्याचे दोन प्रकार पाहिले आपण. त्यातला एक प्रकार पूर्ण काल केला, ग्रॅन्युलोसाइट्स. टुडे वी गोइंग टू डिस्कस अग्रॅन्युलोसाइट्स. हा प्रकार आपण आज पाहणार आहोत. बरोबर? कालचं तुम्हाला समजलं का? समजलं कालचं? आपण काल काय पाहिलं होतं? काल ग्रॅन्युलोसाइट्स पाहिलं. त्याच्यामध्ये त्याचे 3 प्रकार पाहिले. कोणते 3 प्रकार? सिंपल आहे, ऍसिडोफिल, बेसोफिल आणि न्यूट्रोफिल. जे त्याचे 3 प्रकार कशावरून पडले तर त्याचे स्टेनिंग प्रॉपर्टी जी आहे त्या स्टेनिंग प्रॉपर्टी वरून आपण त्याला काय केलं, त्याचं डिव्हायडेशन केलं. कशामध्ये? ग्रॅन्युलोसाइट्स. ग्रॅन्युल म्हणजे काय हे मी तुम्हाला काल सांगितलेलं होतं. बरं, आता इथपर्यंत काय अडचण आहे का? तर नसावी. आता इथून पुढचा जो पार्ट आहे तो व्यवस्थित लक्ष द्या. आपण पुढे कंटिन्यू हा व्हिडिओ करूया. ओके, ठीक आहे, चला. So, in the previous lecture, we discussed about white blood cell. You know about that there are the 5 types of the white blood cells. That is called, I already remember you, and you are very familiar about these are the 3 in the granulocytes, and these 2 means monocytes and small lymphocytes, or we can say the lymphocytes. These are granulocytes, agranulocytes, and these 3, basophil, neutrophils, and acidophils or eosinophils, are under the granulocytes. We already discussed. Okay, so just once again you can remind, a granular cytoplasm is there, so the granular cytoplasm is there, so the granular containing these 3 types, and a granulocytes containing these 2 types, that is lymphocytes and monocytes. Okay, so WBC चं जे पॉलिफॉर्मिझम आपण काल पाहिलं होतं. पॉलिमॉर्फिझम आपल्यामध्ये एक सब टॉपिक आहे. त्यानंतर टाइप्स ऑफ WBC, परत तेच सांगतोय, वेगळं काही नाहीये. हा, त्यानंतर हे त्याचे जे डायग्राम्स आहेत ते तुम्ही पाहू शकता. इसायनोफिल्स कशा दिसतात, न्यूट्रोफिल्स म्हणजे कशा दिसतात, बेसोफिल्स कशा दिसतात. त्यानंतर आजचा टॉपिक आहे तो म्हणजे आपण ग्रॅन्युलोसाइट्स पाहणार आहोत. त्यापूर्वी हे झालेलं मी फक्त दाखवतोय. न्यूट्रोफिल्स, त्याच्यामध्ये ते फॅगोसाइटोसिस कसं करतात सेल. ह्या न्यूट्रोफिल्स अनेक लोब आहेत, त्याच्यामध्ये 2 ते 7 लोब आहेत असं आपण पाहिलं होतं. बरोबर? त्यानंतर हा पुढचा टॉपिक बेसोफिल्स. बेसिक डायने ते रंगवलं जातं, स्टेन केलं जातं. मिथिलीन ब्ल्यू मी तुम्हाला काल सांगितलं होतं. हे अशा प्रकारच्या ज्या सेल्स दिसतात बेसोफिल सेल्स आहेत. त्यानंतर ह्या ऍसिडोफिल्स किंवा इसायनोफिल सेल्स आपण काल पाहिल्या होत्या. तर याच्यामध्ये इसायनोफिल सेल्स मध्ये जी महत्वाची गोष्ट आहे की इसायनोफिल जस्ट स्टेनने रंगवले जातात. जसं आता आपण पाहिलं बेसोफिल मिथिलीन ब्ल्यूने, तसं हे इओसिन नावाची जी स्टेन आहे ही सगळ्यात महत्वाची. द क्वेश्चन विल आस्क इन द सीईटी, व्हिच स्टेन इज युजफुल फॉर ऍसिडोफिल्स. तर त्या स्टेनचं नाव आहे इओसिन. सो कीप इन माइंड अबाउट द इओसिन. त्यानंतर फॅगोसाइटोसिस करतात, डिटॉक्सिफिकेशन, अँटी हिस्टामाइन प्रॉपर्टी दाखवली जाते त्याच्याद्वारे, वगैरे वगैरे. ह्या सगळ्या गोष्टी आपण काल स्टडी केलेल्या आहेत, तुम्हीही करू शकता. इसायनोफिल अशा पद्धत. आता दुसरा जो प्रकार आहे तो अग्रॅन्युलोसाइट्स. आता अग्रॅन्युलोसाइट ज्या सेल्स आहेत म्हणजे काय, आपण याच्यामध्ये म्हणू शकतो की त्याच्यामध्ये ग्रॅन्युल ऍबसेंट आहे. मीन्स व्हॉट, देर इज अ नो डिस्टिंक्ट ग्रॅन्युल. त्याच्यामध्ये नो डिस्टिंक्ट ग्रॅन्युल means whatever with the granule is no distinct or granule is absent inside this type of cell, so it is called agranulocytes. Or we can say there is a granule but it is a very too much fine, खूपच फाईन आहे अशा पद्धतीचं जर ग्रॅन्युल असेल, so it is called agranulocytes. This type of cell is important for granule is absent, non granulate. 28% पार्ट कशामध्ये आहे त्याच्यामध्ये WBC चं त्याने व्यापलेलं आहे. इट इज अ प्रोड्यूस फ्रॉम लिम्फॉइड स्टेम सेल. आपण काल बघितलं होतं लिम्फॉइड स्टेम सेल. दीज आर द वी कॉल प्रिव्हियसली एज अ मल्टीपोटंट
multipotent stem cell. It is this multipotent stem cell which is present inside the bone marrow. ही कुठं सेल आहेत? These are present in the bone marrow. Bone marrow. कशामध्ये? बोन मॅरो मध्ये ह्या मल्टीपोटंट सेल प्रेझेंट आहे. आणि दिस मल्टीपोटंट आय यस्टरडे आय एम टेलिंग अबाउट इट, टोल्ड अबाउट इट दॅट this multipotent cell is developed into the specialized cell, and this specialized cell is divided again into some cells are divided into RBC, some cell divided into WBC, some cell divided into B lymphocytes, T lymphocytes, all whatever with immunodeficiency cells which are developed or which is occurred from this bone marrow, this multipotent or this is called lymphoid stem cell. स्टेम सेल म्हणजे जी सेल असते त्याला आपण म्हणतो इट इज अ टोटिपोटंट सेल. कसली सेल असते मी तुम्हाला कालही सांगितलं होतं, टोटिपोटंट सेल. सो कीप इन माइंड न्यूक्लियस इज लार्जर इन साइज अँड लोब्स आर ऍबसेंट. ह्याच्यामध्ये एकच आहे, काही न्यूक्लियस मोठं आहे आणि लोब म्हणजे जसे हे लोब आपण काल पाहिले होते असे लोब नाहीत, फक्त एकच न्यूक्लियस तुम्हाला त्याच्यामध्ये दिसून येईल. अशा पद्धतीची रचना ह्या अग्रॅन्युलोसाइट्स मध्ये दिसून येते. आता याच्यामध्ये जर बोलायचं झालं तर ह्या ज्या अग्रॅन्युलोसाइट सेल्स आहेत, इट इज कॉल्ड, कीप इट राईट डाऊन, इट इज कॉल्ड लार्जेस्ट WBC. त्याला काय म्हणायचं? लार्जेस्ट WBC म्हणजेच कोण आहेत? ह्या अग्रॅन्युलोसाइट सेल्स. प्रश्न विचारला तुम्हाला कोणत्या सेल सगळ्यात लार्जेस्ट आहेत, तर ह्या सगळ्यात लार्जेस्ट सेल कोणती आहे? तर ही WBC आहे. इट इज ऑल्सो कॉल्ड मोनोन्यूक्लिएट, कारण एकच लोब आहे ना, लोब नाही, मोनोन्यूक्लिएट. इट इज कॉल्ड मोनोन्यूक्लिएट लिकोसाइट्स. त्याला काय म्हणायचं? मोनोन्यूक्लिएट लिकोसाइट सेल. कुठल्या आहेत ह्या? इट इज कॉल्ड मोनोन्यूक्लिएट लिकोसाइट्स, म्हणजेच त्याला म्हणायचं अग्रॅन्युलोसाइट सेल. त्याला आपण काय म्हणतो? इट इज कॉल्ड अग्रॅन्युलोसाइट आपण त्याला म्हणू शकतो. बरोबर. आता हे मग अशीच तुम्हाला पाहिलं की हे कशापासून प्रोड्यूस होतात, तर इट इज प्रोड्यूस फ्रॉम लिम्फॉइड टिश्यू किंवा त्याला आपण काय म्हणू की लिम्फोसाइट्स. आता याच्यामध्ये लार्जर सेल्स आहेत, लोब्युले ऍब्सेंट आहे, बरोबर का नाही? ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये. आता याला आपण याचे दोन भाग पडतात, एक आहे लिम्फोसाइट आणि दुसरा जो आहे त्याला त्याचं नाव आहे मोनोसाइट. पहिल्यांदा आपण पडू लिम्फोसाइट्स. आता ह्या लिम्फोसाइटचं जर अतिशय कॅरेक्टरिस्टिक फीचर जर बघितलं तर त्याच्यामध्ये याला स्मॉलेस्ट WBC म्हणतात, बरं का. पण याच्यामधलं न्यूक्लियस आहे ते फार मोठं आहे, बरोबर. लार्ज स्फेरिकल न्यूक्लियस. कसं आहे? लार्ज आणि गोलाकार न्यूक्लियस आहे. स्मॉल अमाऊंट ऑफ सायटोप्लाझम याच्यामध्ये कमी प्रमाणात असलेला सायटोप्लाझम आहे लिम्फोसाइट्स मध्ये. अकाउंट फॉर 25 to 30% ऑफ WBC काउंट. ह्याच्यामध्ये मगाशीच आपण 28% बघितलं होतं, म्हणजे त्या दरम्यान 25 ते 30% त्याच्यामध्ये WBCचा भाग हा लिम्फोसाइटने व्यापलेला आहे. आता याच्यामध्ये दोन प्रकारचे लिम्फोसाइट सापडतात, एक T लिम्फोसाइट्स आणि दुसरा जो आहे तो B लिम्फोसाइट्स. आपण ते पुढे पाहू. आता हे जे आहे इट इज ऍक्च्युअली दिस लिम्फोसाइटिक सेल इज रिलेटेड विथ immunodeficiency. Actually lymphocyte cells are we can say it's a much common cells of immunodeficiency, or it is the most common cells of the immune system, that is the lymphocytes. Lymphocytes हे कॉमन आहेत कशामध्ये? आपल्या रोग प्रतिकारक क्षमतेमध्ये ह्या सेल कशा आहेत? एकदम कॉमन अशा सेल्स आहेत. आता ह्या ज्या लिम्फोसाइट्स आहेत, आता लिम्फोसाइट्स कसं काम करतात की आपल्या शरीराचा जर इम्युनो रिस्पॉन्स, कसला इम्युन रिस्पॉन्स जर का मिळाला, इम्युन रिस्पॉन्स, सो दे गेट ऍक्टिव्हेट. त्या काय होतात? ऍक्टिव्हेट होतात. म्हणजे कोणीतरी काहीतरी म्हणायलाच पाहिजे, बस लगेच त्या ऍक्टिव्हेट होतात. मीन्स व्हॉट? आफ्टर गेटिंग द इम्युनो रिस्पॉन्स these cells get activate and it forms a different type of immunodeficiency related cells like these cells: helper T cell, killer T cell, memory T cell, suppressor T cell, T lymphocytes or B lymphocytes. All these cells are derived from bone marrow. कुठे त्या बोन मॅरो मधल्या, मगाशी जे स्लाइड मध्ये दाखवलं ना, बोन मॅरो मधल्या स्टेम सेल पासून ह्या सेल्स काय होतात? उत्पन्न होतात. आता याच्यामध्ये काय होतात की एखादा आपल्याला फॉरेन पॅथोजन आला, सपोज यू गेट द बॅक्टेरियल इन्फेक्शन, व्हायरल इन्फेक्शन or pathogenic attack on your body, that time what's happened? It secrete the antigen. These cells, like a B lymphocyte, it is useful for producing the antibody. Just you know that
in case of the corona, there is a corona producing the antigen, but there is no antibody is present in our body for the curing the corona. So what's happened? We get the vaccination. What is the vaccination? It is a one type of attenuated cells, or we can say the half-life cells of the corona is injected inside the body. Means what? These injected cells comes inside the body, they get the immunoresponse. After getting the immunoresponse of the body, these all cells, means the B lymphocyte cell, T lymphocyte cell, these cells get activated and they forms different forms of that particular cell. Means what? As soon as the immunoresponse is get, or as soon as the immunoresponse is occur in our body, what's happened? The Xerox copies of the B lymphocytes and T lymphocytes are forms. So what happened in this case? Whatever be the number of B lymphocytes and T lymphocytes get double or more and more. म्हणूनच काय होतं की इन्फेक्शन झालं आणि रक्त चेक केलं की आपल्याला काय डॉक्टर सांगतात पेशी वाढल्यात. पेशी वाढणे इज द इंडिकेशन ऑफ व्हायरल और बॅक्टेरियल इन्फेक्शन और एनी पैथोजेनिक इन्फेक्शन. So this is only due to the increasing the number of cells is only depends upon the B lymphocytes and T lymphocytes. What they are, how they are playing the role inside the body. They are divided into 4 groups. Helper T cells means what? नावातच अर्थ आहे. हेल्पर टी सेल्स, अशा टेल्सच्या अनेक सेल्सच्या अनेक झेरॉक्स कॉपी तयार होतात आणि त्या काय करतात? आपल्या इम्युन सिस्टीमला ज्या सेल्स मदत करतात, दीज आर नथिंग बट हेल्पर टी सेल. काही सेल्स काय करतात? किलिंग करायचं काम करतात. म्हणजे काही सैन्य डायरेक्ट फायरिंग करतात आणि काही सैन्य मदत करतात. हे मदत करणारे सैन्य आणि हे डायरेक्ट फायरिंग करणारे, एन्काउंटर करणारे, फॅगोसायटोसिस करणारे, डिस्ट्रॉय करणारे ज्या टी सेल्स आहेत, दीज आर द किलर टी सेल्स. थर्ड वन इज अ मेमरी टी सेल. मेमरी म्हणजे काय? आठवण. आपल्याला बघा पोलिओचा लस दिली आपल्याला. पोलिओची लस दिली म्हणजे काय केलं? कोरोनाची लस दिली म्हणजे काय केलं? त्यांचेच अर्धे मेलेले जे व्हायरस आहेत किंवा काय जीवाणू असतील ते आपल्यामध्ये सोडले जातात. म्हणजे वी कॅन से इट एज अ कॉझिंग एजंट आपल्यामध्ये हाफ लाईफ करून सोडला जातो. म्हणजे एकदा सोडला तो हाफ लाईफ केलेला असतो, तो काय आपल्यावर अटॅक करत नाही. पण आपल्या शरीराच्या इम्युनो डिफिशियन्सीला अँटीजेन त्याचा तयार झाल्यानंतर त्याची अँटीबॉडी तयार होते की याला कसा धरायचा, कसा मारायचा, ही कला अवगत होण्यासाठी लसीकरण केलं जातं. मग त्याचा ओरिजिनल जरी व्हायरस आला तर तसाच व्हायरस असतो ना. मेलेला काय आणि ओरिजिनल काय? आकाराला तर सेमच आहे ना, फक्त तो ऍक्टिव्हेट आहे हा डिऍक्टिव्हेट केलेला असतो अर्धा. मग त्या ओरिजिनलला सुद्धा सहज मारता येतं. म्हणजे लस दिल्यानंतर पहिलं एन्काउंटर होतं, थोडासा ताप येतो, त्रास होतो. बघितलं तुम्ही आता कोरोनाची लस दिल्यानंतर सुद्धा लोकांना काही त्रास होतो, काहींना होतच नाही, बरोबर. म्हणजे तो त्रास एकदा सहन केला की जेव्हा सेकंड एन्काउंटर होतं किंवा सेकंड टाइम जेव्हा आपल्यामध्ये तो पॅथोजन येतो तेव्हा त्याचं इतकं फास्ट एन्काउंटर होतं, कारण आपल्याला माहिती असतं कसं मारायचं, हे आपल्या सेलला माहिती असतं. ती आठवण कसं मारायचं आयुष्यभर आपल्या लसीकरणानंतर लक्षात ज्या सेल ठेवतात त्या सेलला म्हणतात मेमरी टी सेल. कोणत्या सेल म्हणायचं त्याला? मेमरी टी सेल. समजतंय का मी काय म्हणतोय ती? आणि शेवटच्या टी सेल्स आहेत त्याला म्हणतात सप्रेसर टी सेल. सप्रेस म्हणजे एखाद्याला दाबून टाकायचं, त्याला वर येऊनच द्यायचं नाही, बरोबर. मोठ्या वटवृक्षाखाली छोटी छोटी झाडं सप्रेस होतात, ती वटवृक्षाच्या पेक्षा उंच होत नाहीत का? तर त्याच्या सावलीखाली, त्याच्या छायेखाली काय होतं? ती सप्रेस होऊन जातात. तसं इथं सप्रेस करण्याचं काम म्हणजे एखादा पॅथोजन आला तर त्याला दाबून टाकायचं, त्याला येऊनच द्यायचं नाही, त्याचं मल्टिप्लिकेशनच होऊ द्यायचं नाही. ते काम सप्रेसर टी सेल्स करतात. ऑल दीज सेल्स आर नथिंग बट दीज आर द नथिंग, त्याला आपण म्हणू शकतो दीज आर द टाइप्स ऑफ लिम्फोसाइट्स. हे टी लिम्फोसाइटची पिलावळ आहे. ही टी लिम्फोसाइटचे काय आहे? सबसेल्स येतात. दुसरा मुख्य दोनच, टी लिम्फोसाइट्स आणि बी लिम्फोसाइट्स. बी लिम्फोसाइट्स काय करतात? अँटीबॉडी. म्हणजेच याच्यामुळे काय होतं? ह्या सेल्समुळे काय होतं बघा, ह्या सेल्समुळे होतं काय तर आपली जी नॅचरल इम्युनिटी आहे त्याला काय म्हणू शकतो आपण? नॅचरल इम्युनिटी. पहिली इम्युनिटी कोणती? नॅचरल. म्हणजे त्याला मराठीत काय म्हणायचं? नैसर्गिक. नॅचरल इम्युनिटी वाढते. कुठलीही लस न घेता सुद्धा आपण आपले सेल्स, ह्या टी सेल, हेल्पर टी सेल, सप्रेसर टी सेल, मेमरी टी सेल्स, किलर टी सेल्स हे सेल काम करतात. याच्या सहाय्याने आपल्यामध्ये जी रोगप्रतिकारक क्षमता येते त्या रोगप्रतिकारक क्षमतेला आपण म्हणतो नॅचरल इम्युनिटी. कसली इम्युनिटी? नॅचरल. आता दुसऱ्यांदा काय होतं? कोरोना होऊच नये म्हणून आपल्याकडे काय केलं जातं? लस. आता कोरोना आहे म्हणून मी कोरोनाचं उदाहरण देतो. आपण याच्या आधी बीसीजीच्या लस घेतल्या, पोलिओची लस घेतली, रिट्रोव्हायरसची घेतली, बरोबर काय? कावीळची, हिपॅटायटिसच्या लस दिल्यात तुम्हाला लहानपणी, बरोबर. आणि लस दिल्यानंतर सुद्धा हे काम करतात मेमरी, कारण हाफ लाईफ केलेलं व्हायरस सोडले जातात ना,
तेव्हा आपल्यामध्ये निर्माण होते, त्याला म्हणायचं ऍडॅप्टिव्ह. ऍडॅप्टिव्ह म्हणजे स्वीकारलेली. जर कोरोनाच्या विरुद्ध आपल्याकडे नॅचरलीच असते तर आपल्याला रोगच झाला नसता, झाला असता तरी बरा झाला असता. सर्दी होते आणि आपोआपच बरी होते, बरोबर का नाही? पण सर्दीपेक्षा थोडं घातक कोण आहे? कोरोना. इतकाही काय नाहीये, पण त्याला आपण नॅचरल इम्युनिटीने फाईट करू शकत नाही, बरोबर? मग आपल्याला कुठली घ्यावी लागते? बाहेरून घ्यावी लागते, लसीकरणातून. सो वी कॅन डेव्हलप ऍडॅप्टिव्ह इम्युनिटी. ऍडॅप्टिव्ह म्हणजे काय? स्वीकारलेली इम्युनिटी आपल्याला घ्यावी लागते. मग अशा पद्धतीने ह्या लिम्फोसाइट्स नॅचरल इम्युनिटी आणि ऍडॅप्टिव्ह इम्युनिटी मध्ये सुद्धा काम करतात. आलं लक्षात इथपर्यंत? अरे समजतंय का मी काय सांगतोय? काय अडचण आहे का? काय येस सर नो सर म्हणा, काहीच म्हणा नाही तुम्ही, जाऊ द्या मग. कळतंय का? अरे समजतंय का? कळलं का? लिम्फोसाइट्सचं काय काम आहे ते? त्याच्यामध्ये स्मॉल सेल्स आहेत, अँटीबॉडी हे करतात. आता अँटीबॉडी बी लिम्फोसाइट तयार करतात आणि पॅथोजनला बाइंड करतात, असं पॅक करून टाकतात, बरोबर? अशा पद्धतीने ह्याचं काम चालतं. कुणाचं? ह्या लिम्फोसाइटचं. चला इथपर्यंत समजलं का? येस सर म्हणा, नो सर म्हणा, काहीतरी म्हणा. चला पुढे जाऊ आपण. हे पहा, आता ह्या लिम्फोसाइट्स अशा दिसतात बघा. आता ते एवढं स्पष्ट तुम्हाला दिसणार नाही आणि समजून बी येणार नाही. त्याला ब्लड स्मिअर मायक्रोस्कोप खाली पाहायला पाहिजे, इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप खाली पाहिल्यानंतर हे सगळं दिसतं. त्यानंतरचा दुसरा प्रकार आहे, त्याचं नाव आहे मोनोसाइट्स. आता मोनो म्हणजे काय? सिंगल. साइट्स म्हणजे काय? सेल. ऍक्च्युअली मोनोसाइट्स दिसतंय ह्याच्यामध्ये, मोनोसाइट सेल. आता ह्या मोनोसाइट सेल्स आहेत, ह्या सगळ्यात सेल ह्या लार्जेस्ट ऑफ द WBC 3 ते 5% आहे. ऍक्टिव्हली मोटाईल किंवा अमिबॉइड्स आहेत. डायपेडेन्सिस इझिली प्रभावित होतात. डार्क किडनी अँड बी शेप्ड न्यूक्लियर. बघा इथे किडनी शेप डार्क न्यूक्लियस दिसते समोर. पहा मी काही वेगळं काय सांगत नाही. हायली फॅगोसाइटिक. आता ह्या सेलचं जर महत्वाचं काम आहे ती म्हणजे काय? फॅगोसाइटोसिस करतात. काय करतात? फॅगोसाइटोसिस मी तुम्हाला सांगितलंय काल. फॅगोसाइटोसिस म्हणजेच काय? एंगल्फिंग करणं, गिळंकृत करणं, मारून टाकणं, किंवा इट इज कॉल्ड मॅक्रोफॅज. हे काय करतात? मॅक्रोफॅज. मला वाटतं 11वीत गेलाय शब्द मॅक्रोफॅज. हे करत असतात. म्हणजेच काय? भला मोठा काय करणं. ऍक्च्युअली त्याला आपण मॅक्रोफॅजला काय म्हणतो? मॅक्रो म्हणजे मोठा, फॅज इट इज लार्जेस्ट इटर. लार्जेस्ट इटर म्हणजे मोठा खाणारा माणूस किंवा खाणारी गोष्ट, त्याला काय म्हणायचं? मॅक्रोफॅज. म्हणजे त्याला एन्काउंटर करायचं, मारून टाकायचं. ऑर जस्ट वी कॅन से मॅक्रोफॅज मीन्स एंगल्पिंग म्हणजे गिळून टाकणं, एंगल्प. ऑर यू कॅन से इट एज डायजेस्ट द फॉरेन पार्टिकल. फॉरेन पॅथोजेनिक अटॅक, बॅक्टेरिया असेल, व्हायरस असेल, त्याला मारण्याचं काम हे करतात. ऍक्च्युअली दिस सेल्स मोनोसाइट शोज द अमिबॉइड मुवमेंट. अमिबॉइड म्हणजे तुम्हाला झालाय शब्द डायपेडेन्सिस. मुवमेंट ऑफ द सेल्स इन द कॅपिलरीज, त्याला काय म्हणायचं? अमिबॉइड म्हणते. ड्यू टू द अमिबॉइड मुवमेंट्स इट सर्क्युलेट मीन्स सर्क्युलेट ऑल ओव्हर द बॉडी. मीन्स दे आर द पॅट्रोलिंग. काय करतात? हे पॅट्रोलिंग करतात. यू नो द पॅट्रोलिंग. पोलीस गेट पॅट्रोलिंग इन द कोरोना. जस्ट दे आर सर्चिंग हेअर अँड देअर इन द रोड साइडेड वगैरे वगैरे, त्यामध्ये पॅट्रोलिंग करतात. मिलिटरी पॅट्रोलिंग. सेम ॲज ड्यू टू द डायपेडेन्सिस द मुवमेंट इन द कॅपिलरीज दे गेट द पॅट्रोलिंग इनसाइड द बॉडी टू डिटेक्ट द फॉरेन पॅथोजन अँड जस्ट एंगल्पिंग ऑर मॅक्रोफॅज करत असतात आणि त्या ठिकाणी डिस्ट्रॉय करत असतात. आता लार्जेस्ट. आता ह्याचं दुसरं आणखीन काम जर बघितलं मोनोसाइटचं, आपण मगाशी बघितलं ना इम्युनिटी. सो इट इज ऑल्सो इन्फ्लुअन्स. काय करतात? इन्फ्लुअन्स द ऍडॅप्टिव्ह इम्युनिटी. ऍडॅप्टिव्ह इम्युनिटीला काय करतात? स्टिम्युलेट करण्याचं काम कोण करतात? ह्या ज्या मोनोसाइट सेल्स आहेत त्या करत असतात. म्हणजे आपली इम्युनिटी वाढवण्याचं, बूस्ट करण्याचं काम सुद्धा ह्या मोनोसाइट सेल्स करतात. किंवा इट ऑल्सो युजफुल इन द डेव्हलपिंग द इनेट इम्युनिटी. म्हणजे मगाशी जे सांगितलं तेच, इनेट आणि ऍडॅप्टिव्ह इम्युनिटी बूस्ट करण्याचं, वाढवण्याचं, किंवा त्या इम्युनिटीला काय करायचं आपण थोडक्यात म्हणून स्टिम्युलेट करण्याचं काम कोण करत असतात? ह्या मोनोसाइट सेल करतात. ऍक्च्युअली दिस टाइप ऑफ सेल आर ऍक्टिव्हली मोटाईल. कशा आहेत? मोटाईल आहेत. ऍक्टिव्हली मोटाईल. कशा आहेत? ऍक्टिव्हली मोटाईल. सो यू जस्ट मेक वन लिस्ट ऑफ इच अँड एव्हरी सेल्स ऑफ द सब टाइप्स ऑफ द WBC. बेसोफिल्स मध्ये काय होतं? न्यूट्रोफिल्स मध्ये काय होतं? ऍसिडोफिल्स मध्ये काय होतं? ग्रॅन्युलोसाइट, अग्रॅन्युलोसाइट्स मध्ये, मोनोसाइट्स मध्ये काय होतं? लिम्फोसाइट्स मध्ये काय होतं? आपण याच्यावरती मी जे आता सांगितलं, बी लिम्फोसाइट, टी लिम्फोसाइट, हेल्पर टी सेल, मेमरी टी सेल, सप्रेसर टी सेल, किलर टी सेल, हे सगळंच्या सगळं पुन्हा आपण एकदा शिकणार. एक वेगळा चॅप्टर आहे ह्युमन हेल्थ अँड डिसीज.
या चॅप्टर मध्ये पुन्हा आपण हे वॅक्सिनेशन, अँटीजेन, अँटीबॉडी, बी लिम्फोसाइट, टी लिम्फोसाइट, अडॅप्टिव्ह इम्युनिटी, इनेट इम्युनिटी हे सगळेच्या सगळे पुन्हा एकदा शिकणार आहे. आता तात्पुरतं लक्षात ठेवा मी काय सांगितलेलं आहे. बरं, इथपर्यंत समजलं. इथं मोनोसाइट्स पर्यंत आपले WBC चे सगळे प्रकार 5 प्रकार संपून जातात आणि तिसरा आपला फॉर्म्ड सेल्स मधला तिसरा प्रकार शिल्लक राहतो तो म्हणजे प्लेटलेट. तर आपण प्लेटलेट कडे वळू आता. थ्रोम्बोसाइट्स किंवा त्याला काय म्हणतात प्लेटलेट. थ्रोम्बॉस मीन्स प्लग. एक लक्षात घ्या, आपल्याकडे ते ज्वारीचं धान्याचं पोतं असतं, ते पोतं जर फुटलं तर आपण त्याला काय करतो, कागदाचा किंवा कपड्याचा असा प्लग लावतो, त्याच्यामध्ये असा प्लग लावतो आणि ती धान्याची जी गळती आहे ती थांबवतो. प्लेटलेट आर सेम ॲज दॅट. प्लेटलेट इज वन ऑफ द प्लग फॉर ब्लड कोॲग्युलेशन किंवा ज्या ठिकाणी हिलिंग, वाउंडिंग, खरचटलंय, धरपडलंय, त्यामुळे जे झालंय त्यासाठी काम करतात. म्हणजे थ्रोम्बॉस आर इट इज कॉल्ड थ्रोम्बोसाइट्स आर platelet. These cells are also anucleated. There is absent of nucleus inside the cells. Just it is same as that of the RBC. RBC is anucleated. So since these cells are anucleated, cellular fragments, these are called the cellular fragments, or which are called some मोठ्या ज्या सेल्स असतात त्या सेलचे तुकडे, ते तुकडे which that pieces are present inside the cytoplasm, that pieces is called the thrombocytes, or it is called cellular fragments. So produced from large cell, त्या मोठ्या सेल्स पासून हे तयार करतात, called megakaryocytes. मोठ्या ज्या सेल्स आहेत त्याला काय म्हणतात, इट इज कॉल्ड मेगाकॅरिओसाइट. प्रोड्युस्ड फ्रॉम बोन मॅरो. कुठून? याची सुद्धा उत्पत्ती कशातून आहे? हाडांमधूनच आहे, बोन मॅरो मधूनच आहे. सो कीप इन माइंड व्हॉट इज थ्रोम्बोसाइट्स. फॉलोइंग इज अ सेल्युलर फ्रॅगमेंट. खालीलपैकी कोणती सेल्युलर फ्रॅगमेंट आहे? WBC, RBC, लिम्फोसाइट का मोनोसाइट्स? तर असाही तुम्हाला का प्लेटलेट असा तुम्हाला प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. सो कीप इन माइंड इट इज युजफुल फॉर सीईटी द सेल्युलर फ्रॅगमेंट्स. आणि का त्याला म्हणायचं? इट इज अ fragments which is produced from bone marrow, it is called megakaryocyte. So the define megakaryocyte. megakaryocytes म्हणजे काय? तर काय? largest cell produced from the bone marrow, it's called mega. Very small and oval shape without nucleus. nucleus आहे का? परत एकदा लक्षात ठेवा, without nucleus. nucleus काय आहे? ऍबसेंट आहे. कशात असतं आणखीन ऍबसेंट? RBC मध्ये. आणि इतर सेल मध्ये WBC मध्ये खूप सारे न्यूक्लियस लोब न्यूक्लियसचे असतात, बरोबर. नॉर्मल काउंट 2.5 लाख ते 4.5 लाख पर क्युबिक मिलीमीटर. हे लक्षात ठेवा, हा सुद्धा सीईटीचा क्वेश्चन आहे. हाऊ मच अमाऊंट, किती असतात त्याच्यामध्ये? तर एवढे 2.5 लाख ते 4.5 लाख. कमी झाले तर थ्रोम्बोवायसिस होतो, वाढले तर आणखीन वाढत नाही शक्यतो, पण कमी पडू शकतात. ओके, तर याचं एवढं प्रमाण. थ्रोम्बोसाइटोपेनिया डिक्रीज, कमी झालं तर सायटोपेनिया. हा शब्द इरिथ्रोसाइटोपेनिया, बरोबर. लिकोसाइटच्या बद्दल बी त्या टर्म्स आहेत, त्याच टर्म्स याच्याबद्दल आहेत. कशाबद्दल? थ्रोम्बोसाइटच्या. इथं काय? सील रप्चर ब्लड वेसल. जर ब्लड वेसल रप्चर झाली किंवा आपल्याला नाही का खरचटलं, धरपडताना खसटलं, आता त्या ठिकाणी जो प्लग, रक्त आपलं 2 ते 3 मिनिटांमध्ये बंद होण्याची जी प्रक्रिया होती ती यांच्यामुळे होते. म्हणून ह्या थ्रोम्बोसाइट्स किंवा ज्याला प्लेटलेट म्हणतो त्या अत्यंत महत्वाच्या सेल्स आहेत. बरं, काय शिकलो आपण याच्यात? ह्या स्मॉल फ्रॅगमेंट्स आहेत, त्याला मेगाकॅरिओसाइट्स म्हणतात. न्यूक्लियस ऍबसेंट आहे त्याच्यामध्ये. सर्वसाधारण 2.5 लाख ते 4.5 लाख पर क्युबिक मिलीमीटर एवढ्या त्या सेल्स असतात, बरोबर. जर त्यांची संख्या कमी झाली तर त्याला थ्रोम्बोसाइटोपेनिया म्हणतो. ह्या ज्या ठिकाणी सेल रप्चर होते, वाउंडिंग, हिलिंग होतं, त्या ठिकाणी ह्या प्लेटलेट काय केले जातात? मोठ्या प्रमाणामध्ये वापरल्या जातात. आता याच्यानंतर जर महत्वाचं बघितलं तर याचं सगळ्यात महत्वाचं फंक्शन आहे. आता आपण बघितलं ना की कशासाठी? तर प्लग साठी. कशासाठी? तर प्लग. आता हे बघा प्लेटलेट बघितल्या का तुम्हाला? प्लेटलेट ह्या थोड्याशा निळसर रंगाच्या दिसतात ना, त्या लाल रंगाच्या ज्या आहेत त्या RBC आहेत. कुठंतरी फाटलंय, तुटलंय आणि त्या ठिकाणी तो प्लग बसलाय. मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवला होता ग्रुपवरती, तो जर तुम्ही बघितला असेल ब्लड कोॲग्युलेशनचा, त्या ठिकाणी कॅस्केड म्हणजे काय? एक जाळं तयार करणं. तुम्ही बघितलं असेल. अशा पद्धतीने त्या ठिकाणी काय केलं जातं? तर कॅस्केड तयार केलं जातं अशा पद्धतीचं. आणि त्या कॅस्केड मध्ये काय केलं जातं? असं जाळी तयार केली जाते, हे प्लेटलेट. आणि याच्यामध्ये मग ह्या RBC, WBC काय केलं जातं? अडकल्या जातात आणि काय बसतो? त्याचा एक प्लग बसतो. आणि म्हणजे जे रप्चर झालंय, फाटलं तुटलं, ते काय केलं जातं? त्या ठिकाणी रक्तस्राव बंद केला जातो,
बरोबर. तर अशा पद्धतीने जे तयार होतं इट इज कॉल्ड कॅस्केड. सो दीज प्लेटलेट्स आर युजफुल फॉर मेकिंग द कॅस्केड और इट इज कॉल्ड इट इज व्हेरी युजफुल अँड इट्स मेन फंक्शन इज इन द ब्लड कोयागुलेशन. त्याला आपण म्हणतो रक्त गोठण्यासाठी. रक्त गोठवण्याची जी प्रक्रिया आहे, गोठवण्याची जी प्रक्रिया आहे ती फक्त आणि फक्त कशामुळे होते तर ती प्लेटलेटमुळे होताना आपल्याला दिसून येते. कळतंय का? अरे समजतंय का? येस नो काहीतरी म्हणा. ओके. हा, अजून काय बात बोलता येईल याच्यावरती? आता ह्याच्यामध्ये जर कमी झालं तर मी सांगितलं थ्रोम्बोसाइटोपेनिया होतो. आता याच्यामध्ये याची जर संख्या जर कमी झाली, काय झाली? संख्या जर कमी झाली तर आपल्या बॉडीमध्ये हिमोरेज होतं. काय होतं? हिमोरेज. HAE हिमोरेज होतं. मीन्स व्हॉट्स हॅपन हिमोरेज म्हणजे काय? तर हिमोरेज मध्ये काय होतं तर आपल्या आतमध्ये आपल्याला लागल्यानंतर रक्त येतं, ही गोष्ट सगळ्यांनाच माहिती. पण आंतर रक्तप्रवाह आपल्यामध्ये तयार होतो. म्हणजेच काय? त्याला म्हणू आपण रप्चर द ब्लड वेसल रप्चर झाल्या होतात आणि त्याच्यातून हा आतमध्ये रक्तस्राव होतो. म्हणजे तोंडातून रक्त येणं, नाकातून रक्त येणं, कानातून रक्त येणं, युरिन मधून रक्त येणं. बरोबर. अशा पद्धतीची रक्त येण्याची प्रक्रिया आहे. म्हणजे अंतर्गत रक्त हे होणं, साकळणं किंवा त्याला आपण रक्त येणं, त्याला हिमोरेज म्हणतात. इट इज ड्यू टू द लॅक ऑफ और लेस अमाउंट ऑफ दिस प्लेटलेट विच प्रोड्यूस द डिसीज और सच टाइप ऑफ बॉडी फंक्शन हिमोरेज. आतमध्ये आपल्या काय होतं तर रक्तप्रवाह त्या ठिकाणी येताना दिसून येतो. मीन्स हे तर प्लेटलेट प्लग तर आहेच म्हणून काम करतो, ब्लड कोएग्युलेशन मध्ये काम करतो, हिमोरेज होऊ देत नाही, हे सगळं. आता ह्या ज्या प्लेटलेट आहेत ते सेरोटोनिन नावाचं हार्मोन, सेरोटोनिन हे सिक्रेट करतात. मी तुम्हाला काल सांगितलं होतं, मूड असेल, फिलिंग असतील, हॅपीनेस असेल, त्याच्यासाठी सेरोटोनिन लागतं. पण याशिवाय इथं ते नाही घ्यायचं आपल्याला. इट इज कॉल्ड लोकल वेसो कॉन्स्ट्रिक्टर. त्याला काय म्हटलं? लोकल वेसो म्हणजे ब्लड वेसल, कॉन्स्ट्रिक्ट करणं, बारीक करणं, कॉन्स्ट्रिक्टर. लोकल वेसो कॉन्स्ट्रिक्टर म्हणजे ब्लड प्रेशर कमी जास्त करण्यासाठी काय ब्लड वेसलला कमी करणं, मोठ्या करणं. वेसल डायलेशन, वेसो कॉन्ट्रिक्शन. डायलेशन मध्ये मोठ्या होत्यात, कॉन्ट्रिक्शन मध्ये बारीक होत्यात. तर ते करण्याचं काम हे सेरोटोनिन एन्झाइम करतं. अँड दॅट हार्मोन सिक्रेटेड फ्रॉम द प्लेटलेट. ते कशामध्ये आहे तर ह्या प्लेटलेट मध्ये आहे. ओके, समजलं. आता त्यानंतरचा हा बघा, संपूर्ण ट्री डायग्राम मी काढलेला आहे तुमच्या समोर. हा ट्री डायग्राम तुम्ही वाचू शकता. दिसतोय का तुम्हाला व्यवस्थित? व्हाईट ब्लड सेल, त्याच्यामध्ये प्लाझ्मा मध्ये काय काय आहे, ही सगळी समरी आतापर्यंतची. जशी करून नायट्रोजनस वेस्ट, इलेक्ट्रोलाइट म्हणजे सोडियम क्लोराईड, पोटॅशियम, गॅसेस, ऑक्सिजन, कार्बन डायऑक्साईड, प्रोटीन्स प्लाझ्मा मध्ये, अल्बुमिन, ग्लोबुलिन, फायब्रिनोजेन जे प्लेटलेट मध्ये प्लाझ्मा मध्ये असतं. याशिवाय प्लाझ्मा मध्ये अमिनो ऍसिड, न्यूट्रिएंट्स आहेत. त्यानंतर होल ब्लड मध्ये काय फॉर्म्ड एलिमेंट्स आताच आपण पाहिलं. फॉर्म्ड एलिमेंट मध्ये आरबीसी, इरिथ्रोसाइट, WBC, लिकोसाइट्स आणि आता पाहिलेल्या प्लेटलेट. लिकोसाइटचे परत ग्रॅन्युलोसाइट आणि अग्रॅन्युलोसाइट दोन प्रकार पडतात. अग्रॅन्युलोसाइट मध्ये 3, न्यूट्रोफिल, ऍसिडोफिल, बेसोफिल. बरोबर. आणि अग्रॅन्युलोसाइट्स मध्ये लिम्फोसाइट्स आणि मोनोसाइट. असा ट्री डायग्राम तुम्हाला बनवायचा आहे. त्याला म्हणतात माइंड मॅप. म्हणजे नुसतं एक चक्कर टाकली त्याच्यावर, सगळं वाचायची गरज नाही. एक नजर टाकली तरी तुम्हाला संपूर्ण, आता इथं बघा रंगबिरंगी केलंय, असंही तुम्ही तयार करू शकता. सिंपल नोट्स त्याला म्हणू आपण, एकदम सहज लक्षात येतं. तर हे थोडंसं जरी कष्ट घेतलं तरी तुमच्या चांगलं लक्षात येईल. किती सोपं, याच्यावर खूप सारे प्रश्न निर्माण होत असतात. त्यामुळं बी केअरफुल अबाउट इट. सो इट इज अ होल ब्लड, कंपोनंट्स, प्लाझ्मा अँड फॉर्म्ड एलिमेंट्स. फॉर्म्ड एलिमेंट मध्ये सेल्स आहेत. प्लाझ्मा आपण बोललोय, वॉटर आहे त्याच्यामध्ये, सेडिमेंट, सुपरनाटंट मी तुम्हाला सांगितलं होतं त्यावेळेस. ऑल दीज थिंग्स we already discussed. Okay, so next topic is subtopic is blood coagulation. आता what is the blood coagulation? आता याच्यामध्ये पुस्तकात मध्ये दिले की काय, ब्लड इज म्हणजेच काय, लिक्विड ब्लड. कसलं लिक्विड आहे ना, इज कन्व्हर्टेड इनटू सॉलिड. कशामध्ये? सॉलिड मध्ये जाणं, याला सॉलिड किंवा त्याला आपण म्हणू जेल मध्ये रूपांतर होणं.
जेल लाईक स्ट्रक्चर, इट इज कॉल्ड ब्लड कोॲग्युलेशन. ऍक्च्युअली दिस इज अ नॅचरल प्रोसेस. म्हणजेच काय, आता याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत, एक इंट्रिन्सिक आणि एक्सट्रिन्सिक. म्हणजे बाहेरच्या घटकाच्या संपर्कात ब्लड आलं त्यामुळे ब्लड कोॲग्युलेशन होतं, अथवा ब्लड आतल्या घटकांच्या संपर्कात येऊन सुद्धा ब्लड कोॲग्युलेशन होऊ शकतं. जेव्हा वाउंड, हिलिंग, ऍक्सिडेंटल किंवा जखमा होतात अशा वेळी आपल्यामध्ये रक्तस्राव होतो. जर रक्तही थांबलंच नाही तर रक्ताचा अविरत फ्लो होऊन आपल्यामध्ये रक्त संपून ब्लड प्रेशर लो होऊन मृत्यू होण्याची शक्यता असते. म्हणून आपल्यामध्ये ब्लड कोॲग्युलेशन होणं अत्यंत गरजेचं आहे, रक्त गोठणं गरजेचं आहे. म्हणून लिक्विड ब्लड कशामध्ये होणं, सॉलिड, सेमी सॉलिड किंवा जेल फॉर्म मध्ये जाणं, इट इज कॉल्ड ब्लड कोॲग्युलेशन. त्याला आपण काय म्हणतो, ब्लड कोॲग्युलेशन. आता मगाशी सांगितलं होतं तुम्हाला ब्लड कोॲग्युलेशन कसं होतं, तर त्याच्यामध्ये जी मेकॅनिझम आहे त्याला म्हणतात कॅस्केड मेकॅनिझम. मगाशी सांगितलंय तुम्हाला माहिती आहे की जाळी टाकणं त्याच्यामध्ये काय पकडणं, थोडक्यात अशा WBC RBC ला पकडणं. ह्या सगळ्या काय RBC, ह्या WBC ह्यांना पकडणं, त्याला काय म्हणायचं, कॅस्केड मेकॅनिझम. ऑर इन द ब्लड देर आर अबाउट 12 क्लॉटिंग फॅक्टर. किती क्लॉटिंग फॅक्टर? 12 आहेत. त्यातला 6वा क्लॉटिंग फॅक्टर आहे तो इनऍक्टिव्ह फॉर्म मध्ये आहे, तो नॉन ऍक्टिव्ह इलेमेंट आहे, तो फक्त काम करत नाही. म्हणजे जवळपास 11 इलेमेंट, 11 कोॲग्युलेशन फॅक्टर मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये दाखवलेले आहेत. तर ते फॅक्टर्स काय करतात, तर ब्लड कोॲग्युलेशनचं काम करत असतात. आपण पुढे पाहणारच आहोत. आता एक्सट्रिन्सिक पाथवे आणि इंट्रिन्सिक पाथवेने. चला, समजा एक्सट्रिन्सिक पाथवेने काय झालं, डॅमेज टू टिश्यू आउटसाइड ऑर द वेसल, किंवा टिश्यू डॅमेज झाला, खरचटलं वगैरे वगैरे, किंवा लागलं, सोलटलं, तर तो फॅक्टर. टिश्यू काय सिक्रेट करतो, तर थ्रोम्बोप्लास्टिन. आता हा थ्रोम्बोप्लास्टिन काय करतो, इनऍक्टिव्ह फॅक्टर एक्स त्याला बोलावतो. किंवा इंट्रिन्सिक फॅक्टर मध्ये काय झालं, डॅमेज टू द ब्लड वेसल, आतमध्ये समजा ब्लड वेसल डॅमेज झाली तर कॅस्केड क्लॉटिंग फॅक्टर इथं एक्स म्हणजे 10वा दिलेला आहे. ऍक्टिव्हेटेड फॅक्टर एक्स तो काय करतो, ह्या प्रोथ्रॉम्बिनला, ब्लड मध्ये असलेल्या प्रोथ्रॉम्बिनला कशामध्ये कन्वर्ट करतो, प्रोमोट थ्रॉम्बिन मध्ये रूपांतर करतो. मीन्स व्हॉट, थ्रोम्बोप्लास्टिन काय करतंय, तर इट इनऍक्टिव्ह एक्स फॅक्टर म्हणजे इनऍक्टिव्ह जो 10th फॅक्टर आहे तो गेट ऍक्टिव्हेटेड आफ्टर द entry of thromboplastin, and this activated 10th number factor of coagulation factor promote to prothrombin, and this prothrombin is again promoted to thrombin. So what's happened, this thrombin once again promoted to fibrinogen, which is inactive form. So this fibrinogen, fiber म्हणजे धागा, fibrinogen is again promoted, or it is converted into active form fibrin, and this fibrin is nothing but this fibrin produces the cascade. त्या व्हिडिओ मध्ये बघा पिवळ्या रंगाचे धागे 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 असे पकडून ठेवताना किंवा एकमेकात असे गुंता झालेला दिसतो, तर ते धागे जे आहेत these are the fibrin, or which is activated from नॉन ऍक्टिव्हेट कंपाऊंड फायब्रिनोजेन. फायब्रोजेन कशामुळे आलं, तर थ्रॉम्बिन. थ्रॉम्बिन कशामुळे आलं, प्रोथ्रॉम्बिन. प्रोथ्रॉम्बिन कशामुळे आलं, 10th फॅक्टर जो ब्लड मधला आहे इट इज ऍक्टिव्हेट टू दिस प्रोथ्रॉम्बिन. तर प्रोथ्रॉम्बिन कन्वर्टेड इनटू थ्रॉम्बिन. थ्रॉम्बिन गेट प्रोमोटेड टू फायब्रिनोजेन, आणि फायब्रिनोजेनचा ऍक्टिव्ह फॉर्म आहे फायब्रिन, आणि याच्यामुळे काय होतं, ब्लड क्लॉट होतं. असा त्याचा पाथवे आहे. अजून एकदा समजून सांगतो मी तुम्हाला. समोर पहा बघा, फ्रॉम प्लेटलेट काय सिक्रेट होतं, समजा घसटलंय, तुम्हाला लागलंय, खरचटलंय, पहिल्यांदा काय होणार, प्रोथ्रॉम्बोप्लास्टिन तुमच्यामध्ये ऍक्टिव्हेट होणार. इन द प्रेझेन्स ऑफ कॅल्शियम आयन्स इट इज कन्वर्टेड प्रोथ्रॉम्बोप्लास्टिन. पहिला कोणता घटक आहे, त्याचा प्रोटोकॉल लिहायचा आहे तुम्ही असा, तसंच पुस्तकात लिहिलं, प्रश्नपत्रिकेत लिहिलं तरी चालतंय. फक्त प्रोटोकॉल लिहायचा. सीईटी ला सुद्धा विचारलं जाईल, सिक्वेन्शियल लिहा किंवा चुकीचा सिक्वेन्स सांगा, खालीलपैकी चुकीचा शब्द निवडा, त्याच्यासाठी हा प्रश्न विचारला जातो. सो द प्रोथ्रॉम्बोप्लास्टिन खर्चटल्यानंतर, वाउंड आणि हिलिंग झाल्यानंतर, लागल्यानंतर काय सिक्रेट, इन द प्रेझेन्स ऑफ कॅल्शियम इट इज कन्वर्टेड इनटू थ्रोम्बोप्लास्टिन. सो दिस थ्रोम्बोप्लास्टिन काय करतं, तर प्रोथ्रॉम्बिन आहे. प्रोथ्रॉम्बिन in the presence of thromboplastin, it is converted prothrombin into thrombin. कशामध्ये रूपांतर होतं, थ्रॉम्बिन. आता हे थ्रॉम्बिन तयार झाल्यानंतर जे फायब्रोजेन आहे इनऍक्टिव्ह फॉर्म, इन द प्रेझेन्स ऑफ थ्रॉम्बिन, हे थ्रॉम्बिन तयार झाल्यामुळे हा फायब्रोजेन फायब्रिन मध्ये रूपांतर होतं. आणि फायब्रिन इज अ पॉलिमर, तो धागा आहे,
आणि तो काय करतो, इट क्लॉट रेड ब्लड सेल, व्हाईट ब्लड सेल, प्लेटलेट. म्हणजेच काय होतं, फायनली याचा प्लग बसतो. म्हणजे आपण मग सांगितलं होतं ना, पोतं फुटल्यानंतर आपण त्यात प्लग बसवतो, तसा हा प्लग बसला जातो. फक्त लक्षात काय ठेवायचे, शब्द लक्षात ठेवायचे. प्रोथ्रॉम्बोप्लास्टिनचं थ्रॉम्बिन मध्ये रूपांतर, थ्रॉम्बो कुणाला, प्रोथ्रॉम्बिनला. हे सगळं थ्रॉम्बो थ्रॉम्बो तुमच्या लक्षात येईल. तर एवढं लक्षात ठेवा की अशा पद्धतीची ते रचना आहे याची. समजलं? याचा प्रोटोकॉल सुद्धा मी तुम्हाला नोट्स देणार आहे, मी त्या नोट्स मध्ये दिलेला आहे, व्यवस्थित समजून घ्या. बघा परत एकदा तुम्हीच बघा काय होतंय ते समोरच्या व्हिडिओ स्लाइड वरती बघा. अत्यंत सोपं पद्धतीने त्या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल काय दिलेलं आहे. येते का लक्षात? बघा क्लॉटिंग फॅक्टर लागलं इथं. बघा इथं ब्रोकन वेसल, वेसल ब्रोक झाली किंवा डॅमेज्ड ब्लड वेसल किंवा काय झालंय तिथं, क्लॉटिंग फॅक्टर प्रोथ्रॉम्बिन, थ्रॉम्बिन मध्ये रूपांतर होतं, फायब्रिनोजन फायब्रिन मध्ये रूपांतर होतं, आणि फायब्रिन इनसोल्युबल आहे. दिस इज अ सोल्युबल फॉर्म, सो इनएक्टिव्ह फॉर्म इट इज कन्वर्टेड इनटू इनसोल्युबल फॉर्म. सोल्युबल तसाच राहिला तर रक्ताबरोबर तोही वाहून जाईल, बरोबर ना. इनसोल्युबल म्हणजे इट इज इम्पॉर्टंट फॉर मेकिंग द ब्लड सॉलिड टू जेल और सॉलिड लिक्विड टू जेल और लिक्विड टू सॉलिड फॉर्म, म्हणजे ब्लड कोएग्युलेशन होण्यासाठी हा महत्वाचा फॅक्टर आहे. सो अशा पद्धतीने इथं फाटलं तुटलेलं आहे ते पुन्हा काय झालं, त्या फायब्रिनमुळे काय झालं, इन्सोल्युबल फॉर्म, फायब्रिनचे धागे आले आणि त्या ठिकाणी प्लग बसला. ती जखम झालेली थोड्या वेळासाठी का होईना रिपेअर झाली, रक्तस्राव बंद झाला, बरोबर. हे काम कुणाचे, म्हणजेच काय, कुठेही फाटलं तुटलं ते काय होतं, हा थ्रॉम्बोप्लास्टिन आहे, आता इथं थ्रॉम्बोप्लास्टिन दिलेलं नाही, तर तो लगेच ऍक्टिव्हेट होतो आणि तो प्रोथ्रॉम्बिनला ऍक्टिव्ह फॉर्म मध्ये आणतो थ्रॉम्बिन मध्ये. हे थ्रॉम्बिन पुन्हा इनसोल्युबल सोल्युबल इनएक्टिव्ह फॉर्म आहे फायब्रिनोजन, त्याचा फायब्रिन मध्ये रूपांतर करतं. आणि फायब्रिन काय, इट इज अ पॉलिमर, ते काय करतं, कॅस्केड मेकॅनिझम, अँड व्हॉट्स हॅपन, द ब्लड गेट क्लॉट, ब्लड क्लॉटिंग होतं. समजतंय का इथं तुम्हाला, समजतंय का? अरे बोला. ओके, अशा पद्धतीने मी तुम्हाला 3 वेळा बघा, हे कॅस्केड मेकॅनिझम सगळ्या ज्या आरबीसी डब्ल्यूबीसी त्या सगळ्या जाळ्यामध्ये गुंतवून ठेवल्या आहेत, म्हणजे प्लग बसवलेला आहे. फाटलेली जागा, तुटलेली जागा, खरचटलेली या ठिकाणी रिपेअर झालेली आहे, थोड्या वेळाने रक्तस्राव थांबलेला आहे त्या ठिकाणी. ओके, बघा इथं परत प्लेटलेटचा प्लग बसलाय पाहिजे, क्लॉट ओव्हर इंजुरी. प्लेटलेटचं कामच मग असे सांगितलं होतं, काय करतात, हे फायब्रिनचा क्लॉट बसला की त्या ठिकाणी सगळ्या प्लेटलेट गप्प बसतात एका जागी. इथं बघा, इथं बी दिसतंय, इथं ब्लड व्हायला लागले, इथं तुटलेलं, इथं रिपेअर केलेलं, इथं रिपेअर केलेले, बरोबर. नॉर्मल प्लेटलेट काउंट आणि सिव्हिअर थ्रोम्बोसाइटोपेनिया. जर सायटोपेनिया, आता बघा हे तर प्लग बसण्यासाठी कशाची गरज आहे, 2.5 ते 4.5 पर क्युबिक मिलीमीटर मध्ये एवढ्या पेशी पाहिजे. आणि जर त्या प्लेटलेटच आपल्यामध्ये कमी असतील तर रक्तस्राव थांबेल का? थांबणारच नाही, अविरत चालतो. कारण प्लग बसायला प्लेटलेटचा काउंटच आपल्यात कसा आहे, कमी आहे. म्हणजे थ्रोम्बोसाइटोपेनिया असेल आपल्यामध्ये, किंवा मग असे प्लेटलेट मध्ये आपण बघितलं थ्रोम्बोसाइटोपेनिया, तर ती जर डिसीज असेल तर तुमच्यामध्ये प्लग बसणं अवघड आहे, अशक्य आहे. काही लोकांमध्ये हा जेनेटिक आजार सुद्धा आहे की त्यांच्यामध्ये रक्त एकदा सुरू झालं की ते थांबत नाही आणि मृत्यू होतो. अशी काही राजघराणे सुद्धा युरोपमध्ये आहेत की त्यांच्यामध्ये अशा प्रकारचा रक्तस्राव होऊन कित्येक लोक दगावलेले आहेत. म्हणून ते खूप काळजी घेतात की काही करून ते लागलं नाही पाहिजे, जखम झाली नाही पाहिजे. ओके, तर हे त्याच्यामध्ये होत असतं. त्यानंतरचा महत्वाचा पार्ट आहे तो म्हणजे ह्युमन हार्ट. तर आपण पुढच्या लेक्चरला आपण हार्ट विषयी बोलणार आहोत. अत्यंत नाजूक आणि महत्वाचा भाग आहे आपल्यामधला, तो म्हणजे ह्युमन हार्ट. तर सर्वांनी उद्या येताना पुढची लेक्चर जेव्हा होईल तेव्हा हार्ट हा विषय वाचून यायचा आहे. हार्टच्या आधीचा जो पार्ट आहे आपण कार्डिओ व्हॅस्क्युलर, त्याच्यामधला थोडासा आपण व्हॅस्क्युलरचा पार्ट पाहिलाय, रक्ताविषयी पाहिलं, पेशी पाहिल्या, इत्यादी गोष्टी, त्याचे टाइप्स पाहिले, प्लेटलेट पाहिले. हा जो पार्ट आहे तो अर्धा पार्ट आपला संपलेला आहे. आणि आता राहिलेला पार्ट म्हणजे कोणता, कार्डिओ म्हणजे हृदय आणि व्हॅस्क्युलर म्हणजे आर्टरी व्हेन आणि कॅपिलरीज. हे दोनच टॉपिक आपण पाहणार आहे. खूप विस्तारित आहे याच्याविषयी सुद्धा. या चॅप्टर मध्ये खूप थोडा चॅप्टर मोठाही आहे सर्क्युलेशन, त्यामुळे बी केअरफुल. अभ्यास करा, रोज वाचा, अभ्यास मागे ठेवू नका, अभ्यास साचून देऊ नका. स्वच्छ रोजची रोज तो वाहता राहिला पाहिजे, रोज अभ्यास करायला हवा. ही गोष्ट केली तर यू गेट इझी सक्सेस, काहीच प्रॉब्लेम नाही तुम्हाला. काय अडचण असल्यास मला विचारा, डबल व्हिडिओ पहा. ओके, आणि या ठिकाणी आता आज आपण थांबूया. तुम्हाला काही समजलं नसेल तर व्हिडिओ पाहू शकता तुम्ही, पुन्हा एकदा मला प्रश्न विचारू शकता. ओके.
ठीक आहे, थांबूया आपण.